हैदराबाद येथील साई भक्ताकडून सुमारे 23,59,653 रुपयांचा सुवर्ण हिरे जडित हार साई चरणी अर्पण. युसुफ पठाण, मालेगाव प्रतिनिधी. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची अढळ श्रद्धा असून भाविक भक्तिभावानं श्रींच्या चरणी विविध प्रकारे दान अर्पण करत असतात. या श्रद्धेपोटी तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथील साई भक्त श्री KSS भगवान यांनी श्री साईबाबांच्या चरणी 193.700 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सुवर्ण हिरे जडित हार अर्पण केला. या हाराची किंमत 23,59,653 रुपये आहे. या प्रसंगी जिल्हा व प्रधान न्यायाधीश तथा श्री साईबाबा संस्थानचे तदर्थ समितीचे अध्यक्ष शिवाजीराव कचरे यांच्या हस्ते दानशूर साई भक्त KSS भगवान यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर भाप्रसे उपस्थित होते. నేను షిరిడి 1975 నుంచి వస్తున్నాను. ఇది ఒక 27 స్టార్స్ రిప్రజెంట్ చేసే గోల్డెన్ దండ బాబాకి ప్రజెంట్ చేయాలనుకున్నాను. ప్రజెంట్ చేశాను. జై సాయిరామ్. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.